स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। सावंतवाडी वन विभागाच्या जलद कृती दलाला 1 वर्ष पूर्ण झालं असून या वर्षभरात त्यांनी अवघड अशी मोठी रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी केले आहेत। वनसंरक्षक निलेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांच्या सहकार्यानं पथक प्रमुख बबन रेडकर, प्रथमेश गावडे, शुभम कळसुरकर, राकेश मुरुसकर, आनंद राणे, पुंडलिक राऊळ, शुभम पाठक, देवेंद्र परब, गोपाळ सावंत यांनी ही मोहीम यशस्वीपणे राबवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।